अरे अरे इतक्या दिवसापासून तू माझा मित्र आहे राव. बरं उठ ते मला घालू दे बरं. ए बाबा तू आहे ना बसूनच घाल. अरे बसून नाही जमणार यार, उभा राय, घालू दे मला. अरे बाबा तुला काय घालायचं ना, तू बसून घाल. उभ्यानं नाही जमायचं तुला. हा अरे उभ्यानं जमत राव ते. तू काय उठ ना, तू घालू द्या ना मला. ए बाबा तुला काय घालायचं ना ते बसून घाल. हा तुला काय वाटतं मला उभ्यानं घालायचं जमणार नाही? अरे अख्खा गाव तुला येडा म्हणतं, तुला खरं जमणार आहे होय. तुला काय घालायचं ना बाबा ते बसूनच घाला. घालू द्या ना यार. ए ना रे तू लई लाडाची येऊ नको. तुला सांगितलं काय घालायचं ते घालू ना. अरे काय चावटपणा लावला तुम्ही? काय घाला शब्द बोलता हो? काय इचकट शब्द बोलता तुम्ही? हा आम्हाला त्रास होतो तिकडं. मला 4 महिन्यापासून कुठं घालायला भेटलं नाही, तुम्ही तेच सांगता. हे काय चावटपणा लावला तुम्ही? अहो तुम्हाला 4 महिन्यापासून घालायला भेटत नाही तर आम्ही काय करा? हा? आणि तुम्ही काय समजू राहिले? आम्ही काय बोलू राहिलो? काय बोलू राहिला तू? काय समजू राहिले बाबा? मला टेन्शन येतं असं वेडेवाकडे शब्द ऐकू. अहो टेन्शन नका येऊ. आज माझा खास मित्राचा वाढदिवस आहे. हा त्याच्यासाठी हा शर्ट आणला. हा तो घालायचा म्हणत होतो मी. आणि असं तुम्ही का? आपलं म्हणता काय घालायचं आणि काय टेन्शन आलं. असं तुमचं का? टेन्शन सांगा, आम्हाला काय घे नाही. मग असं का? बरं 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 घालू दे ना मग. त्याला काय घालायचं ते घालू दे ना. हा. जाऊ दे. काय काय तिकडे इथं पागलच माणूस यार त्याचा बेबी अर्थ करू राहिला. करतो आपण हा? काय तसे आहे का? हा? काय सांगताय? चिंताग्रस्त बसलास. मायला या गावात राहून काय उपयोग होईना. विचार करतोय शहरात जाऊन काहीतरी काम धंदा करावं. तुझं तसं माझं. जेवढं कमवतोय तेवढं देण्या घेण्यात जातंय. तारखेला सावकार दारात बसतोय. एखाद्या दिवशी उशीर झाला ती येतोय बोंबलत. तर गावात पस्ता झालाय. घर कसं चालवायचं आणि लोकांचं देणं कसं द्यायचं. बायको आणि पोरं नुसतं जीव काढते. 2 वेळाला खायला पाहिजे म्हणजे पाहिजेच. अरे कुठून आणायचा पैसा आणि कुठून पुरी करायची यांची हाऊस माऊस. डोकं काम करीत नाही यार. असं वाटतंय गळफास घ्यावा की काय. अरे जिसका कोई नहीं होता उसका तो खुदा होता है यारो. आणि काय रे काय गळफास घ्यायच्या गोष्टी करू राहिला तू? हा अरे बिट्या तू असा वैतागून जाशील मरून. पण त्या पोरी सोरीचं काय व्हायचं? तुझ्या बायकोचं काय व्हायचं? तुझ्या पोराचं काय व्हायचं? जरा विचार केला का? हा अरे संत्या अशा अडचणीच्या वेळेस पळून जायचं नसतं. मला सांग तुला कोणाकोणाच देणं द्यायचंय रे? तुम्ही देणार आहे काय? आमचं दुखणं आम्हालाच माहिती. होय आम्हाला आमच्या कर्मावर सोडा. तिथं कोण कोणाचं नाही. सगळे स्वार्थी लोक आहेत. अरे बाबा असा विचार करून कसं काय चालन रे? तुम्ही सांगा बरं, असा विचार करून कुठं चालन का? अरे बाबा आता तुम्ही सांगा. तुम्हाला सांगतो आम्हाला बी लोकांची देणं घेणं आहेच ना. पण आम्ही काय काय लगेच जीव द्यायला निघालो काय? हा? अरे तुम्हाला सांगतो आमच्याकडे बी कर्ज आहे सावकाराकडे. पण आम्ही त्याच्याकडे जातो, त्याला भेटतो, त्याला सांगतो. अहो आमच्या जवळ आलं तर देतो. असं हा? हे बघा तुम्हाला म्हणून सांगतो त्या सावकारा फिवकाराला अजिबात घाबरायचं नाही. काय म्हणून घाबरायचं? आपण त्याच्याकडून याजाना पैसे घ्यायले. आज ना उद्या आपण त्याचं याज देणारच आहे ना. आणि अबा तुम्हाला सांगतो जीव देण्यापेक्षा तो जर लईच त्रास देत असेल ना डायरेक्ट पोलीस स्टेशनला जायचं आणि त्याच्या नावाची तक्रार द्यायची. पोलीस आपल्याला ऐकतील का? ऐकतील ना. आणि नाही जर ऐकलं तर आम्ही आहेच काहीतरी पर्याय काढू आम्ही. असं हा मी काय म्हणतो आणि कोणत्या सावकाराकडून कर्ज गेले? अच्छा दादाराव विरकर कोण? वय मग तर अजिबात काळजी करू नका. हा तो आमच्या लय ओळखीचा आहे.